पाचोरा येथील महालपुरे मंगल कार्यालयात शिवसंपर्क अभियानाचा समारोप मेळावा संपन्न झाला. या प्रसंगी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी बाळासाहेबांसारखी भगवी शाल घातली म्हणजे कोणीही बाळासाहेब होऊ शकत नाही अशा शब्दात राज ठाकरे यांच्यावर टीका करत परखड शब्दात अनेक बाबींचा समाचार घेतलाय. यावेळी खासदार उन्मेष पाटील यांच्यावर टीका करताना पाटील म्हणाले की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत अवघ्या 9 दिवसात मोठ्या फरकाने निवडून आणले. मात्र ते माझ्या निवडणुकीचा साधा उमेदवार अर्जही दाखल करण्यासाठी आले नाही. ते जर आम्हाला होत नाही तर सर्वसामान्य जनतेला काय होतील असे उपस्थित पदाधिकाऱ्यांना त्यांनी आश्वासित केले. भविष्यातील नगरपालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असून येत्या निवडणुकीनंतर जिल्हा परिषदेची सत्ता ही एक हाती शिवसेनेकडे असेल असं आश्वासन त्यांनी व्यक्त केलंय. यावेळी नगर देवळा गाळण व शिंदड येथील अनेक युवक व महिलांनी विविध पक्षातून शिवसेनेत प्रवेश केला. मेळाव्याचे सूत्रसंचालन नाना वाघ यांनी केले. शिवसंपर्क अभियानानिमित्त युवा सेनेच्या पदाधिकारी व युवकांनी मोटारसायकलवरून भगवे झेंडे लावून महालपुरे मंगल कार्यालयापासून जारगाव चौफुली बस स्थानक छत्रपती शिवाजी महाराज चौक राजे संभाजी महाराज चौक ते महाराणा प्रताप चौकापर्यंत भव्य मोटार रॅली काढण्यात आली होती. देशाला काय मिळालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. टायगर फोर्सचे माणसं इथे आता आपल्यामध्ये प्रवेश करताय. राष्ट्रवादीचे लोक प्रवेश करताय. आपण त्यांना फोडलं नाही पण ते आपल्यामध्ये आले. पण सध्या तर देव फोडायला लागले. पहिले रामाला फोडला आता हनुमान फोडला. आता शिवसेनेकडे कोणता देव आलाय तर म्हणले महादेव. बम बम बोले बेलते सोने चांदी के बोले कमाएंगे गुरु तो खाएंगे. आमच्याकडे नाना बसोबा फिरोबा मुंजोबा म्हणजे मी माणसाला पक्षामध्ये घेताना पाहिलंय. ईसा तडवी झूम ऑन न्यूज जळगाव.